पैसे उद्याचे 100 तर द्यायचे 200 वर किती होते डबल पैसे यामध्ये 100 करूया तू काय 200 गास्ता बरे राईट मिळाली माझी कामं वाचायची बसो नाही हे पडले उद्या येऊ उद्यातील 100 तर द्यायचे 200 वर उद्यातील 100 तर द्यायचे 200 वर गास्ता बरे उद्यातील 200 तर द्यायचे 400 वर उद्यातील 200 तर द्यायचे 400 वर उद्यातील 5,000 तर द्यायचे 1000 वर उद्यातील 5,000 तर द्यायचे 1000 वर एका चिडवाच्या पाटल्यात जालो पिसो उलयता उलयता मोग जालो कोसो आपण आंकवार मोडून दिलो बरो वासो ताका फटयलो रे आयकात कसो एका जारी